तर आतापर्यंत आपण रोटेशनल मोशन शिकलो. जर आपण आठवायला गेलो तर अगदी सुरुवातीला आपण त्या रोटेशनल मोशनची काही मूलभूत तत्व शिकलो. अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर वेलॉसिटी, अँग्युलर ॲक्सलरेशन, त्याचा लिनियर क्वांटिटीशी कोरिलेशन शिकलो. नंतर याच्यातला सेंट्रीपेटल फोर्स शिकलो, यातला सेंट्रीफ्युगल फोर्स म्हणजे काय ते शिकलो. नंतर त्याचे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन बघत असताना पहिल्यांदी आपण एखादं व्हेकल रोडवर टर्न घेताना काय होतं, फ्रिक्शन त्याला कसं सेंट्रीपेटल फोर्स प्रोव्हाइड करतं, बँकिंग ऑफ रोड का गरजेचं असतं. नंतर त्या सिलेंडरमध्ये जेव्हा ती एखादी हे फिरते त्यावेळी त्याचं फोर्स त्याच्यावर कुठले कुठले काम करतात ते शिकलो. नंतर आपण कोनिकल पेंड्युलम शिकलो, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन शिकलो. आणि त्याच्यानंतर आपण या सर्क्युलर मोशन कॉज करणारी जी फिजिकल एंटिटी आणि त्यातला जो इनर्शिया तो म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया, तर त्याची आपण कन्सेप्ट समजून घेतली. मोमेंट ऑफ इनर्शियाची कन्सेप्ट समजून घेतल्यानंतर मग टॉर्क आणि मग अँग्युलर मोमेंटम इथपर्यंत आपण आलो आहे. तर ही आता ह्याच्यातलीच एक मोशन आहे, त्याचं नाव आहे रोलिंग मोशन. आता रोलिंग मोशन वेगळी कशी, इंटरेस्टिंग कशी, की या रोलिंग मोशनमध्ये लिनियर मोशन पण आहे आणि सर्क्युलर मोशन पण आहे. तर डोळ्यासमोर आलं का की भाई इथे या आकृतीत दाखवल्याप्रमाणे एखादा ओंडका आहे किंवा एखादा सिलेंडर आहे, एखादा स्पिअर आहे, कुठलीही गोष्ट असेल ती अशी तिरकस पृष्ठभागावरनं खाली येते. कॅन यू इमॅजिन? हां, कसं होईल ते? रोलिंग पण होईल त्याचं आणि ट्रान्सलेशनल मोशन पण होईल, बरोबर की नाही? लिनियर मोशन, सर्क्युलर मोशन सायमल्टेनियसली, हो की नाही? किंवा सायकल घेऊन तू उतारावरनं सायकलला पॅडल न मारता सायकल खाली चालली आहे अशी कन्सिडर करतं. सायकलचं चाक पण गोल फिरत असेल आणि सायकल मग पुढे पुढे पण जात असेल. सो देअर इज अ लिनियर मोशन and there is a circular motion, both are happening simultaneously, correct? Yes. However, for theory consideration we can consider actual motion to be result of circular motion of the body as a whole about its own symmetric axis and linear motion of the body assuming it to be concentrated at its center of mass. In other words, center of mass perform purely translational motion. मग या मोशनला त्याचा अभ्यास करायचा असेल, याची इक्वेशन्स आपल्याला तयार करायची असतील, तर मग जसं की हे असतं डिव्हाइड अँड रूल पॉलिसी, तसं आपण याला डिव्हाइड आणि रूल करतो. आपण म्हणतो की सगळीच्या सगळी वस्तू रोटेशनल मोशन करते, कशाभोवती करते? अबाउट इट्स दॅट सेंट्रल ॲक्सिस, ओन सिमेट्रिक ॲक्सिस. आणि सॉरी, जी लिनियर मोशन आहे ती लिनियर मोशन कोणाची होती? तर सेंटर ऑफ मासची होती. मग सेंटर ऑफ मास जे आहे, सेंटर ऑफ मास इज परफॉर्मिंग प्युअरली लिनियर मोशन, हो की नाही? सिलेंडर आहे तर सिलेंडरचं सेंटर असेल तर हे सेंटर काय रोटेशनल मोशन करणार नाही, ते फक्त लिनियर मोशन करेल, बरोबर. सो हिअर वी विल कन्सिडर द लिनियर मोशन. आणि ती जी ऑब्जेक्ट आहे इट इज परफॉर्मिंग द रोटेशनल मोशन अबाउट इट्स ओन ॲक्सिस ऑफ सिमेट्री. अशा दोन भागामध्ये आपण ती मोशन त्याला विभागू आणि प्रत्येकाचा वेगवेगळा विचार करू. अकॉर्डिंगली ऑब्जेक्ट पॉझेसेस टू टाइप्स ऑफ कायनेटिक एनर्जीज. मग वस्तूकडे दोन कायनेटिक एनर्जीज आहेत, एक आहे रोटेशनल कायनेटिक एनर्जी आणि दुसरी आहे ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. लेट अस कन्सिडर द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द ऑब्जेक्ट इज कॅपिटल I, which is rolling uniformly. V be the linear speed of the center of the mass. Capital R is the radius of the body. Omega is the angular speed of rotation of the body. Omega is equal to V upon R for any particle. Capital M is the mass of the body. K is the radius of gyration of the body, so that I is equal to mk square. चला, तर जसं आपण नेहमी करतो तसं तू पण लिहायला सुरुवात कर, मी पण लिहायला सुरुवात करतो. लिहायला सुरुवात करत असताना पहिल्यांदा आपण त्याची डायग्राम काढूया रोलिंग मोशनची. रोलिंग मोशन कसं आपण डायग्राम काढणार की एक तिरकस पृष्ठभाग आहे, स्लांट सरफेस, अँड द ऑब्जेक्ट इज रोलिंग अराउंड दॅट स्लांट सरफेस. येस, कसा सरफेस आहे तो,
It's like this. बरोबर. And there is a offset like this. Which is rolling around this. This is the center of mass. Center of mass is performing purely linear motion, whereas the entire object is revolving with angular motion around its axis of symmetry. Let h be the height of the surface above the ground. म्हणजे अशा प्रकारे जमिनीपासून h इतक्या अंतरावरनं ती वस्तू खाली पडते. एनर्जी कन्सिडरेशन करताना आपल्याला या गोष्टी समजून घ्यायला लागतील, म्हणून त्या लिहितोय आपण. सेंटर ऑफ मास असं सरळच्या सरळ खाली गेलं, त्याची लिनियर डिस्प्लेसमेंट s, अँगल ऑफ इन्क्लिनेशन थीटा, अँगल ऑफ इन्क्लिनेशन थीटा, करेक्ट. So yes, how much will be h? We will have sin theta is equal to opposite side upon hypotenuse, h upon s. S is the linear displacement. बरं का, लिहूया आपण. h is linear displacement. मग ही जी height आहे, height above the ground, it is nothing but s into sin theta. Okay नाही, s is linear displacement, s into sin theta. कुठल्या कुठल्या गोष्टी आपण याच्यात कन्सिडर करतोय की लेट I be the moment of I is equal to mk square, be the moment of inertia of the body, be moment of inertia of the body around symmetric axis. ओके, म्हणजे ज्या ॲक्सिस भोवती ती गोल फिरते त्या ॲक्सिस भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आय, आणि के काय असेल, रेडियस ऑफ गायरेशन. दॅट विल डिपेंड अपॉन द शेप ऑफ द बॉडी. हो की नाही, मागच्या वेळी बघितलं आपण की जर रिंग असेल तर रेडियस ऑफ गायरेशन आर असतं आणि डिस्क असेल तर r/2 असतं. तसं वेगवेगळ्याला वेगवेगळे रेडियस ऑफ गायरेशन असतं. लेट के बी द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द बॉडी. मग आय झालं, के झालं. एम इज द मास ऑफ द बॉडी, एम इज द मास ऑफ बॉडी. ओमेगा is its angular velocity. ही पण बदलेल, हो की नाही. Then let v be the linear velocity. Relation between the two, omega will be is equal to v upon r or v equal to r omega. हे माहिती आहे आपल्याला. m is the mass of the body, k is the radius of gyration of the body, I is equal to mk square. आपण काय बोलतोय की ही बॉडी रोल करते की नाही, तर टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी, टोटल एनर्जी आणि पुढे के म्हणजे कायनेटिक, इक्वल टू रोटेशनल केई प्लस ट्रान्सलेशनल केई. कारण ती रोटेशन पण करते आणि ट्रान्सलेशनल पण करते. हो की नाही. रोटेशनल कायनेटिक एनर्जी प्लस लिनियर म्हणूया आपण, ट्रान्सलेशनल म्हणूया, काय काही म्हणलं तरी अर्थ तोच, लिनियर कायनेटिक एनर्जी. मग टोटल कायनेटिक एनर्जी ई के म्हटलं आपण त्याला. रोटेशनल कायनेटिक एनर्जी 1/2 I ओमेगा स्क्वेअर. ओके नाही, 1/2 I ओमेगा स्क्वेअर प्लस 1/2 mv स्क्वेअर, 1/2 mv स्क्वेअर. ठीक आहे. आता वी कॅन पुट द, हे सगळं हेडिंग जर असेल तर रोलिंग मोशन असं वरती हेडिंग द्यायला पाहिजे बरं. काही काय टॉपिकला हेडिंग काय, रोलिंग मोशन. ओके, I is equal to mk square, agree? Yes. I is equal to mk square where k is radius of gyration.
हो की नाही. ओमेगा स्क्वेअर, ओमेगाच्या ऐवजी काय लिहूया, V/R स्क्वेअर प्लस हाफ mv स्क्वेअर. प्लस हाफ mv स्क्वेअर. Half mv square. So if we simplify, what will happen? Kinetic energy is equal to half mv square येईल का इथे, हा m आहे, हा v चा स्क्वेअर, mv स्क्वेअर, आणि कंसात काय येईल मग, k स्क्वेअर अपॉन r स्क्वेअर. k स्क्वेअर अपॉन r स्क्वेअर. आपण कॅपिटल आर म्हटलं होतं का वरती, नाही काहीच म्हटलं नव्हतं, इथे लिहायला पाहिजे. R इज रेडियस ऑफ ऑब्जेक्ट. हो की नाही, मगाच्या याच्यामध्ये म्हणजे कुठली रेडियस, ही रेडियस ऑब्जेक्टची रेडियस प्लस हाफ mv स्क्वेअर. म्हणजे थोडक्यात कायनेटिक एनर्जी म्हणजे काय, हाफ mv स्क्वेअर कॅन बी टेकन कॉमन, आणि ब्रॅकेटमध्ये काय आलं मग 1 प्लस k स्क्वेअर प्लस r स्क्वेअर अपॉन r स्क्वेअर. R इज रेडियस ऑफ. So this is the combined potential energy of the object. It must be remembered that static friction is essential for a purely rolling motion. आणखीन एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्या ऑब्जेक्टला जर रोल व्हायचं असेल तर स्टॅटिक फ्रिक्शन पाहिजे. स्टॅटिक फ्रिक्शन नसेल तर काय होईल, ती ऑब्जेक्ट त्या स्लांट सरफेसवरनं खाली घसरत येईल. येत आहे लक्षात, तिथे फक्त हा ती गोल नाही फिरणार, ती खाली घसरत येईल, स्लाइड होत येईल. सो इन दॅट केस देअर विल बी अ प्युअरली लिनियर मोशन अँड नॉट द रोलिंग मोशन. त्यात रोलिंग मोशन नसेल. रोलिंग मोशन करता स्टॅटिक फ्रिक्शन गरजेची आहे. आपण ऑलरेडी शिकलोय हो की नाही. म्हणजे समजा बघ ना, रोडवरती एखादं व्हेकल चालतंय तर तिथे स्टॅटिक फ्रिक्शन असेल तर ते व्हेकल पुढे जाईल, नाही तर जागच्या जागेच ते चाक फिरत राहील. तसं इथे ते खाली घसरत जाईल, कारण तो जो उतार असेल त्या उतारामुळे त्याच्या वेटचा काही हिस्सा त्याला खालच्या दिशेने पुश करेल. सो फॉर द रोटेशनल मोशन टू टेक प्लेस देअर मस्ट बी अ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन द रोलिंग ऑब्जेक्ट अँड द सरफेस. You might have noticed that many a time while rolling down, the motion is initially a pure rolling motion, but later on it will turn out to be a sliding motion. Similarly, if you push a sphere-like object along a horizontal surface, initially it sleeps for some distance and then start rolling. तर पुन्हा तिथे तेच, म्हणजे जर स्टॅटिक फ्रिक्शननी त्याला काय म्हणूया नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स प्रोव्हाइड केला तर आणि तरच ती सर्क्युलर मोशन म्हणजे रोलिंग मोशन ही पॉसिबल होईल. अदरवाईज ते स्लिप होईल खाली. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. हो. नाव लिनियर ॲक्सेलरेशन अँड स्पीड व्हाईल ऑब्जेक्ट इज हॅव्हिंग रोलिंग मोशन डाऊन अँड इन्क्लाइन्ड प्लेन. तीच मगाची डायग्राम. पण आता वी विल कन्सिडर अबाउट ॲक्सेलरेशन. लिनियर ॲक्सेलरेशन ए as well as linear velocity v. So again this is the diagram. Like this it is there. The E is equal to 1/2 mv square 1 plus k square upon r square. इथपर्यंत आपण आलो. जर इथे आपण एनर्जी कन्झर्वेशनचा लॉ लावला तर इथे EK 0 असेल, कारण अजून रोलिंग सुरू व्हायचं आहे आणि ट्रान्सलेशनल पण सुरू व्हायचं आहे. आणि जसं ती ऑब्जेक्ट खाली जात जाईल तशी कायनेटिक एनर्जी वाढत जाईल, पण ॲट द एक्सपेन्स ऑफ व्हॉट? कुठली एनर्जी कमी होईल म्हणून कायनेटिक एनर्जी वाढेल? पोटेन्शियल एनर्जी. करेक्ट.
So here potential energy will be equal to mgh. m आपण कॅपिटल घेतलाय mgh, आणि इथे खाली जाऊन ती पोटेन्शियल एनर्जी 0 होईल कारण हाईट अबव द ग्राउंड 0 झाली इथे. ठीक आहे. So everything is happening at the expense of potential energy. So by the law of conservation of energy, पण हे लिहितोय ना तू माझ्याबरोबर? हो. झालंय आतापर्यंत लिहून? हो. By law of conservation of energy, loss in PE, पोटेन्शियल एनर्जी मधला लॉस म्हणजेच कायनेटिक एनर्जी मधला गेन. गेन इन कायनेटिक एनर्जी. लॉस इन द पोटेन्शियल एनर्जी इज mgh, अँड वी आर कन्सिडरिंग दिस पोझिशन. आपण ही पोझिशन कन्सिडर करतोय, म्हणजे जी काय आपण वेलॉसिटी v कन्सिडर करू, दॅट इज द वेलॉसिटी ॲट द लोअर मोस्ट पॉइंट. सो mgh इज इक्वल टू हाफ m लिनियर वेलॉसिटी, ही इथली लिनियर वेलॉसिटी v, इन ब्रॅकेट 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. आता आपण आर स्मॉल घेतल्यामुळे स्मॉल घेऊया. इथे पुस्तकात त्यांनी कॅपिटल घेतलं आहे. ठीक आहे, त्याने काही फरक नाही पडत. mm कॅन्सल झाला दोन्हीकडनं. व्ही स्क्वेअर इक्वल टू काय आलं? बाकी सगळ्या गोष्टींना ट्रान्सपोज करा, व्ही स्क्वेअरला फक्त जागेवर ठेवा. 2 इकडे ट्रान्सपोज केला 2gh आलं, आणि डिवायडेड बाय 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर आलं. सो इफ वी वॉन्ट टू फाइंड द लिनियर वेलॉसिटी ॲट द लोअर मोस्ट पॉइंट ऑफ द of that surface, inclined surface, v is equal to square root of v is equal to square root of 2gh divided by 1 plus k square upon r square. 2gh upon 1 plus k square upon r square. Correct. The linear distance traveled along the surface. आता हे झालं velocity बद्दल. This is the expression for the linear velocity at the bottommost point. Linear velocity. If you want to find acceleration, we will consider linear displacement. Linear displacement equal to s. Okay नाही. मग अशी काय म्हटलं होतं आपण? साइन थीटा इज इक्वल टू h अपॉन hs. मग h अपॉन s नाही का, समोरची बाजू भागिले हायपोटेन्यूज. मग s इज इक्वल टू h अपॉन साइन थीटा. Yes. s is equal to h upon sin theta. During this distance, linear velocity has increased from 0 to v. इथे जर तुम्ही इनिशियल वेलॉसिटी बघाल, when the motion is just about to start, it is 0, आणि at the bottom most point we are considering it to be v. हे जे आपण काढली v ती वेलॉसिटी. करेक्ट. So we can use the formula 2a, v square minus u square equal to 2as. v square minus u square equal to 2as. This is the third kinematical equation, third equation of motion. तर त्याच्यामध्ये जर किमती घातल्या आपण, तर आपल्याला लिनियर ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू मिळते बघा. व्ही स्क्वेअर आहे, म्हणजे व्ही स्क्वेअर ह्या स्क्वेअर रूट गेलं तिथे, मग त्याचा स्क्वेअर आहे, म्हणजे 2gh अपॉन 1 अपॉन 2gh अपॉन 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर, हे व्ही स्क्वेअर झालं. मायनस यू स्क्वेअर, यू 0 आहे, इक्वल टू 2 इंटू ए, आणि एसच्या ठिकाणी आपण लिहिलं h अपॉन साइन थीटा. h अपॉन साइन थीटा. ठीक आहे. आता इथे पुन्हा मग आपल्याला काय मिळालं? दॅट्स वाय आपल्याला ए मध्ये इंटरेस्ट आहे ना, 2 कॅन्सल करून टाकू. वी आर इंटरेस्टेड इन ए, लिनियर ॲक्सेलरेशन ए. सो लिनियर ॲक्सेलरेशन ए इज नथिंग बट, या साइन थीटाला पलीकडे पाठवा, gh साइन थीटा, नथिंग बट gh साइन थीटा डिवाइडेड बाय
हा एच पण कॅन्सल होईल का? येस, हा एच पण कॅन्सल होईल दोन्हीकडे. मग जी साईन थिटा उरेल नुसतं, हो की नाही? जी साईन थिटा अपॉन 1 प्लस के स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. This is the acceleration, this is the linear acceleration. Correct. So during the distance, linear velocity has increased from 0 to v. If a is the linear acceleration, then a is equal to g sine theta upon 1 plus k square upon r square. For purely sliding without friction, acceleration will be g sine theta and the final velocity will be root 2 gh. Thus during the pure rolling, a factor 1 plus k square upon r square is effective for both the expression. So अशा प्रकारे आपण ते लिनियर ॲक्सेलरेशन आणि लिनियर वेलॉसिटी च्या व्हॅल्यू काढल्या. दिस इज लिनियर ॲक्सेलरेशन ड्युरिंग द मोशन. So this is about the rolling motion. For a rolling object, if the expression for moment of inertia is known, from that we can find the relation between k and r. ओके नाही? आपल्याला ऑब्जेक्ट कुठलीही माहिती असेल तर त्याच्यावरनं आपण के आणि आर मधले रिलेशन शोधून काढू शकतो ना. म्हणजे फॉर रिंग आय इज इक्वल टू एम आर स्क्वेअर इक्वल टू एम के स्क्वेअर. ओके नाही? सो मग त्याच्यासाठी आर के इज इक्वल टू आर. त्याच्या जागी डिस्क असेल तर आय इज इक्वल टू एम आर स्क्वेअर अपॉन 2 इक्वल टू एम के स्क्वेअर. दॅट्स वाय के इज इक्वल टू आर अपॉन रूट 2. ओके. अशा आपण तिथे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये किमती फिलअप करू शकू. रेडियस ऑफ गायरेशन म्हणून बघितलं. कुठे बघितलं होतं ना आपण की इट इज के इज आर अपॉन रूट 2. कुठे बघितलं होतं? समवेअर वी हॅव सीन. ओके ठीक आहे. जर स्फिअर असेल तर मी तुला सांगितलं तो तक्ता बनवला काय? स्फिअरसाठी आयची व्हॅल्यू काय असते? सॉलिड स्फिअरसाठी 2/5 mr. 2/5 pi r mr स्क्वेअर. करेक्ट. सॉलिड स्फिअर 2/5 mr स्क्वेअर इक्वल टू एम के स्क्वेअर टाकलं तर के काय येईल मग इथे? के स्क्वेअर इक्वल टू 2/5 mr स्क्वेअर. सॉरी, के स्क्वेअर इक्वल टू 2/5 r स्क्वेअर. एम कॅन्सल केला दोन्हीकडनं. तर मग के इज इक्वल टू काय येईल? के इज इक्वल टू रूट 2/5 इंटू आर स्क्वेअर. ओके. रूट 2/5 इंटू आर. अशा प्रकारे त्याच्यामध्ये किमती घालू शकतो. त्याच्यातनं काय होईल की आपल्याला त्यातली ट्रान्सलेशनल केई आणि रोटेशनल केई याचा रेशो मिळू शकेल. ट्रान्सलेशनल केई आणि रोटेशनल केई आठवते का आपल्याला की ट्रान्सलेशनल केई किती होतं? ई ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी ट्रान्सलेशनल दॅट वॉज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर आणि कायनेटिक एनर्जी रोटेशनल दॅट वॉज इक्वल टू इकडे हाफ एम व्ही स्क्वेअर के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. हाफ एम व्ही स्क्वेअर के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. सो इफ यू वॉन्ट टू टेक द रेशो ऑफ ई ट्रान्सलेशनल टू ई रोटेशनल that will be equal to half mv square वगैरे सगळं कॅन्सल होईल. that is equal to 1 upon k square upon r square. ओके.
तर याच्यामध्ये हे के आणि आरच्या किमती भरून आपण कुठल्या ऑब्जेक्ट करता म्हणजे किती पर्सेंट ती एनर्जी कायनेटिक असेल आणि किती पर्सेंट ती एनर्जी किती पर्सेंट ती रोटेशनल कायनेटिक असेल आणि किती पर्सेंट ती ट्रान्सलेशनल कायनेटिक असेल ते आपण शोधून काढू शकतो. ओके, आता हे इथे सॉलिड स्पियर करता झालं. होलो स्पियर करता if it is a hollow sphere then I is equal to, what is the ratio for hollow sphere? 2/3 thin walled hollow sphere 2/3 mr square is equal to mk square. आपल्याला थोडक्यात के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअरचा रेशो हवा, स्क्वेअर रूट घ्यायची पण गरज नाही. के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर किती येईल, या इथे याला आर स्क्वेअर इकडे आणला, सो के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इज 2/3 फॉर होलो स्पियर. मग हे होलो स्पियर करता जर आपण त्या दोन एनर्जीचा रेशो इके ट्रान्सलेशनल अपॉन इके रोटेशनल फॉर होलो स्पियर तो पुस्तकात काढून दाखवलाय म्हणून आपण बघूया. तसा बाकीच्यांचा आपण काढू शकतो, बरोबर. इक्वल टू 1 अपॉन, आता के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर किती आहे, 2/3 आहे ना, 2/3, सो दॅट इज इक्वल टू 3/2, दॅट इज इक्वल टू 3/2. सो इके ट्रान्सलेशनल इज 3/2 इंटू इके रोटेशनल. म्हणजे थोडक्यात ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी रोटेशनल कायनेटिक एनर्जीच्या दीडपट आहे, बरोबर की नाही, 1.5 टाइम्स. म्हणजे पर्सेंटेजमध्ये जर आपण काढायला गेलो, हो की नाही, आता याचं जर पर्सेंटेज काढलं तर काय होईल आता की 60% आणि 40% होईल, बरोबर की नाही. म्हणजे इके ट्रान्सलेशनल 60% होईल आणि इके रोटेशनल 40% होईल इन दॅट केस. फक्त असं तर आपला असं प्रत्येकाचं काढू शकतो की सिलेंडरसाठी किती असेल, सॉलिड स्पियरसाठी किती असेल. सॉलिड स्पियरसाठी काय रेशो काय आहे, के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इज 2/5 रेशो. सो फॉर सॉलिड स्पियर इफ यू want to find this percentage, it will be like this. So ek translational upon ek rotational for hollow sphere, it will be 1 upon 2/5. So that is equal to 5/2. ओके नाही, 5/2 म्हणजे 2.5 पटीने जास्त असेल इन दॅट केस. तर ते आपल्याला पर्सेंटेज काढता येईल, ते थोडंसं ह्याच्यात येईल, फ्रॅक्शनमध्ये येईल. बट लाईक दिस वी कॅन फाइंड द translational part and the rotational part of that kinetic energy. ठीक आहे. Yes. So this is end of the chapter. खाली काय दिलंय अजून, ऑलरेडी आपण लिहिली त्यावेळी, बरोबर की नाही. लिनियर ट्रान्सलेशनल मोशन आणि रोटेशनल मोशन. V average U plus V/2, omega average omega 0 plus omega by 2 for constant acceleration. A is equal to dv by dt, v minus u by t, v equal to u plus at. इकडे omega equal to omega 0 plus alpha t. इकडे s is equal to ut plus half at square. इथे theta is equal to omega 0 t plus alpha t square. v square equal to u square plus 2as. इथे omega square is equal to omega 0 square plus 2 alpha theta. Linear displacement s bar, angular displacement theta bar, s bar is equal to theta bar cross r bar. Linear velocity v bar ds bar by dt, angular velocity omega bar d theta bar by dt, v bar is equal to omega bar cross r bar. A bar is equal to dv bar by dt, alpha bar is equal to d omega bar by dt, alpha bar is ar bar cross r bar. Inertia is mass in case of linear motion, then inertia is the moment of inertia I in case of rotational motion, which is equal to integration r square dm, or it is equal to summation mi ri square. Linear momentum p bar equal to m v bar, angular momentum L bar is equal to I omega bar, which is also equal to
R bar cross P bar. Force F bar is equal to dP bar by dt, rate of change of linear momentum. Here torque is nothing but rate of change of angular momentum. Tau bar is dl bar by dt. Here tau bar is equal to R bar cross F bar. Work done in the linear motion F bar dot S bar, in the rotational motion tau bar dot theta bar, and power is dw by dt, that is F bar dot V bar. In this case rotational power is tau bar dot omega bar. ह्या सगळ्या आकृत्या मी तुला सांगितलं होतं की तू त्या कर म्हणून. ठीक आहे, ते बोला. ते सगळे एक्सप्रेशन्स आहेत ते टेबल 3 मधले ते सगळे लिहू का चार्ट मध्ये किंवा काय काय? हे इकडचे ना? नाही खालचे, त्या खालचे. हा नाही, हे म्हटलं ना की सगळे नेले तरी चालतील. आपल्याला शक्यतो कुठले कुठले लागतात, थिन रिंग लागते किंवा होलो सिलेंडर. आता हे सेमच आहे, त्याला इथे थिन रिंग ऑर होलो सिलेंडर असं म्हटलंच तरी चालेल. ॲन्युलर रिंग शक्यतो नाही येणार कुठे. नंतर युनिफॉर्म डिस्क. आता एकदा हा केला की हा करायची गरज नाही ना, हे आपण नंतर दॅट थिअरम ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिसनी हे आपण एक्सप्रेशन रन टाईमला काढू शकतो. होलो स्पियर आणि सॉलिड स्पियर हे आणि हा इथला रॉड, हे 4-5 महत्वाचे आहेत. बाकीचे नाही केले तरी चालते. ठीक आहे, ओके. नवीन चॅप्टर सुरू करूया. Yes. Still there is half an hour remaining, so we will start with a new chapter. हे 2 चॅप्टर करूया. सायन्स काय फिजिक्स 1 म्हणूया याला आपण, आणि मग ऑप्टिक्स कडे जाऊया. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स. फ्लुइड म्हणजे काय? फ्लुइड इज समथिंग दॅट कॅन फ्लो. म्हणजे कोण कोण? लिक्विड्स आणि गॅसेस. गॅस पण फ्लो होतात. ओके. येस. सो हाऊ इम्पॉर्टंट आर फ्लुइड्स इन आवर लाईफ? सो मच इम्पॉर्टंट ना. आपल्या शरीरामधल्या सगळ्या पेशींमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ट्रान्सपोर्टेशन चालूच आहे. रक्त वाहत आहे, नंतर त्या सेलमध्ये सायटोप्लाझममध्ये मुवमेंट्स होत आहेत. तर या फ्लुइड मुवमेंट्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बरं, ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, हवेचा दाब, हा देखील महत्त्वाचा आहे. तर या सगळ्या गोष्टी. इन स्टँडर्ड 11 वी डिस्कस बिहेवियर ऑफ सॉलिड्स अंडर द ॲक्शन ऑफ अ फोर्स. 11वीत जर विचार केला तर सॉलिडवरती फोर्सचा काय प्रभाव पडतो आणि प्रेशरचा काय प्रभाव पडतो, म्हणजे त्याची लेंथ वाढते, हो की नाही, सॉलिडची, किंवा आकार बदलतो त्याचा. या सगळ्या गोष्टी आपण शिकलो होतो. लिक्विड्स अँड गॅसेस डू नॉट हॅव देअर ओन शेप. लिक्विड गॅसला स्वतःचा शेप नसल्यामुळे आणि ते कंटेनरचा शेप घेत असल्यामुळे लिक्विड्स अँड गॅसेस फ्लो अंडर द ॲक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. म्हणजे सॉलिड फार तर त्याचा आकार बदलेल जर फोर्स लावला तर, पण लिक्विड काय करतील, हे जे फ्लुइड आहेत, लिक्विड गॅसेस काय करतील, दे विल स्टार्ट फ्लोईंग. ते जे आहे ते वाहायला सुरुवात करतील, मुवमेंट त्यांची सुरू होईल. सो लिक्विड गॅसेस कलेक्टिव्हली वी कॉल देम एज फ्लुइड्स. अ फ्लुइड इज आयदर हॅव नो रिजिडिटी or its rigidity is very low. Rigidity is the tendency of the object to oppose any change in its shape. स्वतःच्या आकारामध्ये बदल घडवून आणण्यास विरोध करण्याची जी प्रवृत्ती आहे सॉलिडमध्ये ती असते की नाही. सॉलिडमध्ये त्यातल्या त्यात मग इलास्टिक सॉलिडमध्ये नसते, पण नॉर्मली सॉलिडमध्ये दे आर रिजिड. तसे लिक्विड अँड गॅसेस दे आर नॉट ॲट ऑल रिजिड. They always take the shape of the container in which they are filled. In our daily life, we often experience pressure exerted by fluid at rest and in motion. Viscosity and surface tension play important role in nature. We will try to understand such properties. Fluid. What is a fluid? A substance that flows, that can flow, is a fluid. Fluid is a substance that deforms continuously under the action of external force. Fluid is a phase of matter that includes
लिक्विड गॅसेस अँड प्लाझ्माज. प्लाझ्मा फारशी आपण ही स्टेट याचा अभ्यास करत नाही, पण एंटायर सन इज मेड अप ऑफ प्लाझ्मा. प्लाझ्मा म्हणजे काय? असे ॲटम की ज्यांचे इलेक्ट्रॉन संत्र्याच्या सालासारखे सोलून बाहेर काढलेले आहेत, ओके, त्याला प्लाझ्मा म्हणतात. तर हा प्लाझ्मा स्टेट पण फ्लुइड आहे. इथे नुसता उल्लेख करून सोडून देऊ आपण, पण आपल्याला प्लाझ्मा शिकायचा नाही. वी शॅल डिस्कस मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ ओनली लिक्विड्स अँड गॅसेस इन दिस चॅप्टर. शियर मॉड्युलस इज 0. शियर मॉड्युलस म्हणजे काय? की त्याचा आकार बदलण्याची जी त्याची प्रवृत्ती आहे ती इथे 0 आहे, म्हणजे आकार सगळ्यात बदलून जाणार आहे. इन सिम्पलर वर्ड, फ्लुइड्स आर सबस्टन्सेस विच कॅनॉट रेझिस्ट एनी शियर फोर्स अप्लाइड टू देम. त्यांना शियर म्हणजे टँजेन्शियल फोर्स त्यांना लावलात की लगेच त्यांची मूवमेंट सुरू होईल. एअर, वॉटर, फ्लोअर डब, टूथपेस्ट are some of the common examples of fluid. Molten lava is also a fluid. Fluid flows under action of force or a pressure gradient. Pressure gradient म्हणजे काय? हाय प्रेशर टू लो प्रेशर, नाही का? आपण बघतो वारे वाहतात, कुठनं वाहतात? तर ते जास्त ॲटमॉस्फिअरिक प्रेशरकडनं कमी ॲटमॉस्फिअरिक प्रेशरकडे वाहतात. आपण शिकलोय, भूगोलामध्ये शिकलोय की नाही? जमीन लवकर तापते, पाण्याला तापायला वेळ लागतो, त्याच्यामुळे दिवसा जमीन ही साधारण तापत जाते आणि साधारण दुपारी साधारण 12च्या सुमारास समुद्राकडनं जमिनीकडे वारे व्हायला सुरुवात होतात. का वारे व्हायला सुरुवात होतात? जमीन तापलेली आहे, हवा तिकडची हलकी होते, वरती जाते, तिथे लो ॲटमॉस्फिअरिक प्रेशर क्रिएट होतं. तुलनेने पाणी उशिरा तापत असल्यामुळे तिथे हाय ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असतं. सो द विंड फ्लोज फ्रॉम सी टू द लँड. तर हे सगळं का सांगितलं? दॅट इज नथिंग बट प्रेशर ग्रॅडियंट. यालाच प्रेशर ग्रॅडियंट, हाय प्रेशर टू लो प्रेशर. Behavior of a fluid in motion is normally complicated. We can understand fluid by making some simple assumptions. We introduce concept of ideal fluid. प्रत्यक्षामध्ये कुठलंच फ्लुइड आयडियल नसतं. Ideal fluid is incompressible. That means its density is constant. Okay. हे लिक्विडच्या बाबतीत लागू होतं. इन केस ऑफ गॅसेस दिस इज नॉट ॲप्लिकेबल. Its flow is irrotational. That means flow is smooth. There are no turbulences. हे लिक्विडच्या बाबतीत काही एक्झाम्पल्समध्ये हे ट्रू असतं, काही एक्झाम्पलमध्ये फॉल्स असतं. बघूया नंतर आपण ते. Then ideal fluid is non-viscous. That means its viscosity is 0. No viscosity. विस्कॉसिटीला मराठीमध्ये शब्द अवघड आहे, पण विस्कॉसिटी म्हणजे जाडपणा, ओके नाही? आता पाणी आहे आणि मध आहे, ओके नाही? सो हनी इज विस्कस. विस्कॉसिटी ऑफ हनी इज मोर दॅन वॉटर. दॅट मीन्स वॉटर कॅन फ्लो इझिली, वेर ॲज हनी इट कॅनॉट फ्लो इझिली. हां, ते नंतर आपण शिकणार आहोत. विस्कॉसिटी, जडपणा, घट्टपणा असं म्हणूया. तर आयडियली फ्लुइड नॉन विस्कस असलं पाहिजे, म्हणजे त्याची विस्कॉसिटी 0 असली पाहिजे. Its flow is steady. Its velocity at each point is constant in time. Okay. हे असं कधी विचारतात की स्टेट द प्रॉपर्टीज ऑफ एन आयडियल फ्लुइड, असं 2 मार्काला प्रश्न येऊ शकतो. तर दहावी पण आपण अशा प्रकारे केलं होतं की नाही, अशा आपण फ्लो चार्ट बनवायचो किंवा की आयडियल फ्लुइड असं इथे लिहिलं आपण, आयडियल फ्लुइड. आणि मग त्या आयडियल फ्लुइडचे 4 गुणधर्म लिहिले, थोडक्यात लिहिले, त्याचा अर्थ नंतर आपण एक्सप्लेन करू शकलो पाहिजे. तर आयडियल फ्लुइड इज इनकॉम्प्रेसिबल. आता हे म्हणजे काय ते आपल्याला माहिती असतं की त्याची डेन्सिटी फिक्स असते, त्याचं व्हॉल्यूम आपण चेंज करू शकत नाही प्रेशर देऊन. इट इज इररोटेशनल. दॅट मीन्स फ्लो इज स्टेडी. तिसरी आयडियल फ्लुइडची प्रॉपर्टी इट इज नॉन विस्कस. त्याचा विस्कॉसिटी त्याची 0 आहे, घट्टपणा अजिबात नाही त्याच्यामध्ये. आणि फ्लो इज स्टेडी 2दा आलं का? बरं, इथे फ्लो इज स्मूथ लिहूया मग आपण. सारखाच आहे. स्टेडी फ्लो म्हणजे लिनियर वेलॉसिटी कॉन्स्टंट. सॉरी, वेगळा आहे.
आणि इथे इरोटेशनल म्हणजे स्मूथ फ्लो, म्हणजे याच्यामध्ये रोटेशनल मोशन नाही आहे. तर हे असे आयडियल फ्लुइडचे 4 गुणधर्म आहेत. सगळे फ्लुइड काय हे गुणधर्म फॉलो करतात असं नाही. सो इट इज इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड द डिफरन्स बिटवीन सॉलिड फ्लुइड. आपण ऑलरेडी बघितलं म्हणजे सॉलिड आणि फ्लुइड, की सॉलिड जे असतात ते रिजिड असतात. जर त्यांच्यावर तुम्ही टँजेन्शियल फोर्स लावलात, म्हणजे असा एखादा समजा एक सॉलिडचा, एक रबराचा समजा असा एक तुकडा आहे समजा, याच्यावर जर आपण असा टँजेन्शियल फोर्स लावला तर काय होईल, त्याच्यामध्ये शियर स्ट्रेस निर्माण होईल ना, अशा प्रकारे तो बेंट होईल. ओके नाही, हा इथे शियर स्ट्रेस निर्माण होईल. So solid oppose the shear stress either by developing a restoring force, which means that the deformation is reversible, or they require a certain initial stress before they deform and start flowing. फ्लुइडच्या बाबतीमध्ये हे अजिबातच खरं नाही. For the fluids, they can only be subjected to a normal compressive stress. Most fluid offer a very weak resistance to the deformation. Real fluid display viscosity and are capable of being subjected to low level of shear stress. So a small surface area dA, इथे पुस्तकात दाखवलाय. There is a small surface area dA at rest within the fluid. The surface does not accelerate, so surrounding fluid exert equal normal forces dF on both sides of it. म्हणजे एखादा फ्लुइड जर स्टेडी असेल, म्हणजे थोडक्यात एखाद्या भांड्यात भरलेलं पाणी असेल, त्या पाण्यातले सगळे मॉलिक्यूल जर स्थिर असतील, स्टेडी असतील, तर अशा प्रकारे त्यांच्यावर काम करणारे जे फोर्सेस आहेत ते इक्वल आणि ऑपोजिट असले पाहिजेत, एकमेकांना बॅलन्स करणारे असले पाहिजेत. फ्लुइड्स डू नॉट अपोज डिफॉर्मेशन, दे गेट परमनंटली डिफॉर्म्ड. फ्लुइड्स हॅव ॲबिलिटी टू फ्लो. Fluids have ability to take the shape of the container. A fluid exhibits this property because it cannot oppose the shear stress. So, fluids are permanently deformed under the shear force. Fluids have ability to flow and they take the shape of the container. The term fluid includes both liquid and gas phases. It is commonly used as a synonym for liquid only, without reference to a gas. For example, brake fluid is hydraulic oil and will not perform its required function if there is a gas in it. This colloquial use of term is common in fields of medicine, nutrition. Take plenty of fluid. तेव्हा असं काय म्हणत नाही की ऑक्सिजन भरपूर घ्या म्हणजे फ्लुइड भरपूर घ्या, असं काय नाही. फ्लुइड म्हणजे काय घ्या, फ्लुइड म्हणजे द्रव पदार्थ जास्तीत जास्त घ्या. तरी फ्लुइडच्या व्याख्येमध्ये जरी आपण इथे लिक्विड्स आणि गॅसेस दोघांचा समावेश करत असलो तरी जे आपण आयडियल फ्लुइडचं डेफिनेशन दिलं त्यामध्ये गॅस अजिबातच बसत नाही, बिकॉज गॅसेस आर हायली कॉम्प्रेसिबल. इफ यू अप्लाय द फोर्स ऑन द गॅस, देअर व्हॉल्यूम विल decrease. So yes. Here we consider fluid as liquid. The branch of physics which deals with the properties of fluid at rest is called hydrostatics. Hydro ही टर्म हायड्रो खरी पाण्यासाठी वापरतात, पण इथे ती लिक्विडसाठी वापरली. हायड्रो आणि स्टॅटिक्स, ऑलरेडी आपण स्टॅटिक्स आणि डायनॅमिक्स असं शिकलोय की नाही. In case of electricity also we study static electricity and dynamic electricity म्हणजे electric current, flow of charges. तर statics म्हणजे stationary, dynamic म्हणजे in motion. तसं इथे सुद्धा liquid in the state of rest म्हणजे hydrostatics and liquid in a state of motion म्हणजे hydrodynamics. So in the first section we'll study about hydrostatics. Pressure. A fluid at rest exerts a pressure on the surface of contact. Surface may be a wall or the bottom of an open container of the fluid.
Normal force F exerted by the fluid at rest per unit surface area is called the pressure of the fluid. Pressure is always force upon area. So here P is equal to F upon A. Fluid exerting normal force to vertical surface, F upon A. Object having small weight can exert high pressure if its weight acts on a small surface area. For example, force of 10 Newton acting on 1 square centimeter results in a pressure of 1 lakh Newton per square meter. On the other hand, the same force 10 Newton when applied on an area of 1 square meter exerts a pressure of only 10 square Newton per square meter. ऑलरेडी शिकलोय आपण की नाही 8वीत का 9वीत की सुरी असते ती धारदार असते, एरिया कमी असल्यामुळे प्रेशर जास्त लागतं, किंवा आपल्या सॅकचे किंवा दप्तराचे जे पट्टे असतात ते जाड असतात, त्याच्यामुळे एरिया वाढवला की प्रेशर कमी होतं. नंतर ट्रक आणि बसेस यांचे मागचे टायर जे असतात ते डबल असतात, एरिया वाढवला की प्रेशर कमी होतं. एखादं जेव्हा डॅम बांधतो तेव्हा डॅमची जी भिंत असते ती खालच्या बाजूला ते एरिया वाढवतो आपण टू सस्टेन द हायर प्रेशर ऑफ द लिक्विड ॲट द बॉटम. तर हे तेच सांगितलं आहे की नुसत्या फोर्सवरती अवलंबून नाही तर एरियावर पण अवलंबून आहे, हो की नाही. अँड वी हॅव द फॉर्म्युला P, द प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. सो द प्रेशर इज इनवर्सली प्रपोर्शनल टू एरिया इफ F इज कॉन्स्टंट. SI unit of pressure is Newton per square meter. Also 1 Newton per square meter is also called a Pascal. SI unit है. Dimension of pressure Newton per square meter. ओके नाही, न्यूटन म्हणजे काय, किलोग्राम मीटर पर सेकंद. हे आता पटकन आयत्या वेळी आपल्याला करता आलं बरोबर का. हे आपण 11वीत शिकलोय डायमेन्शन्स. तर कुठलीही फिजिकल क्वांटिटी दिसली की त्याचे पहिले डायमेन्शन काढायचे. हां, आता याचे कसे डायमेन्शन काढणार आपण, तर आपल्याकडे आहे न्यूटन पर स्क्वेअर मीटर. आता न्यूटन म्हणजे काय, न्यूटन म्हणजे kg मीटर पर, हो की नाही. F इक्वल टू ma ना, हो की नाही, हो, फोर्स. मग mचा युनिट काय kg आणि ॲक्सलरेशनचा मीटर पर सेकंड स्क्वेअर अपॉन मीटर स्क्वेअर. म्हणजे काय आलं हे kg मीटर इंटू सेकंड स्क्वेअर पर मीटर स्क्वेअर. 1 मीटर गेला. मग LMT काय येईल याचा, L स्टँड्स फॉर लेंथ, M स्टँड्स फॉर मास, T स्टँड्स फॉर टाइम. या सगळ्या मेकॅनिकल क्वांटिटीज आहेत त्यांचे डायमेन्शन LMT. L इज लेंथ म्हणजे मीटर, हां, -1. तो L रेस टू -1, M रेस टू 1 आणि T रेस टू -2. L raised to -1, M raised to 1, T raised to -. These are the dimensions of Pascal or dimension of pressure. तशी कुठलीही फिजिकल क्वांटिटी दिसली की त्याचे डायमेन्शन, हे सगळे पाठ करायची गरज नाही आपल्याला, आयत्या वेळी ते डिराईव्ह करता आलं पाहिजे. ओके. A student has a mass of 50 kg standing on his feet. Estimate the pressure exerted by the student on the earth. Assume reasonable value to any other quantity you need. Justify your assumption. Use G is equal to 10 meter per second square. By what factor it will change if the student lies on his back. Okay. काय करायला लागेल तुला, पायाचा एरिया काढायला लागेल तुझ्या, बरोबर की नाही. उभं राहिलं तर तुझा जो 50 किलो वजन गुणिले 10 म्हणजे mg अपॉन एरिया ऑफ युअर फीट. आणि मग आडवं झोपल्यानंतर mg अपॉन एरिया ऑफ युअर बॉडी. प्रेशर खूपच कमी होईल ना, कारण एरिया वाढेल. The concept of pressure is useful in dealing with fluids. हेच आपल्याला तिथे पण पाण्यामध्ये पोहताना पण तुझ्या म्हणजे आपण आडवं झाल्यामुळे पोहू शकतो की नाही, आपण उभ्या पोहू नाही शकणार की नाही. बरोबर.
The concept of pressure is useful in dealing with fluid, liquid, gases. As fluid do not have definite shape and volume, it is convenient to use quantities pressure and density in place of force and mass. त्यातलं पहिलं डेरिवेशन आहे प्रेशर ड्यू टू अ लिक्विड कॉलम. अ व्हेसल इज फिल्ड विथ अ लिक्विड. एक भांड आहे, भांड्यामध्ये लिक्विड आहे. सो कॅल्क्युलेट द प्रेशर एक्झर्टेड बाय अन इमॅजिनरी सिलेंडर ऑफ क्रॉस सेक्शन एरिया ए इनसाइड द कंटेनर. लेट द डेन्सिटी ऑफ दिस लिक्विड बी इक्वल टू रो. तर या एरिया ए नी यातल्या आतल्या पॉइंटवर लावलेलं प्रेशर काढूया आपण. लेट द डेन्सिटी ऑफ द फ्लुइड बी रो, हाइट ऑफ इमॅजिनरी सिलेंडर बी एच. The liquid column exerts a force F is equal to mg, which is its own weight, on the bottom of the cylinder. This force acts in the downward direction, therefore pressure P exerted is equal to P is equal to F upon A. काय काढूया आपण? प्रेशर एक्झर्टेड बाय लिक्विड कॉलम. यू कॅन राईट अलॉंग विथ मी. प्रेशर एक्झर्टेड बाय लिक्विड कॉलम. There is a vessel containing water. Water नहीं liquid, sorry. Water का म्हणायचं. It can be any liquid. And then there is a imaginary cylinder inside it. We want to find the pressure at the bottom of the cylinder. A is the area of that cylinder, of that base. आणि इथे आपल्याला ह्या पॉइंटला प्रेशर काढायचं आहे. लेट अस से पॉइंट P. So what is the weight of the liquid? That is equal to mg, correct, where m is the mass of the liquid in that cylinder, g is the gravitational acceleration. And how much is the pressure exerted by the liquid? Nothing but force upon area, that is equal to mg upon area, correct. But we can write density is equal to mass upon volume. So what can you write about mass? Mass is equal to density into volume. So yes. M is equal to mass म्हणजे ह्या आतल्या लिक्विडचं मास, या सिलेंडर मध्ये असलेल्या लिक्विडचं, that is equal to density. Rho is the density of the liquid that we are assuming, into volume. And how much is the volume of the cylinder? Volume of the cylinder is area of base into height. Okay, h is the height of the cylinder. It is actually pi r square h. The formula maths madla आठवलं तर, but in that case pi r square is area of the base, which is A we are considering here. So m is equal to rho into A into h. मग प्रेशर काय आलं? P is equal to mg. P is equal to mg divided by rho into A into h. Sorry, चुकलं काहीतरी. Pressure is equal to force upon area, mg. Sorry. mg upon A. m च्या ठिकाणी काय लिहिलं आपण? rho ah. rho ah into g. ओके नाही, m च्या ठिकाणी रो ए एच लिहिलं इंटू जी अपॉन ए. ए विल बी कॅन्सल्ड. सो प्रेशर इज इक्वल टू एच रो जी. हे एक्सप्रेशन आपल्याला हवं.
Thus, the pressure P due to a liquid of density rho at rest at depth h below the free surface is h rho g, where h is the height of the liquid column, rho is the density of the liquid, and g is the gravitational acceleration. Note that pressure does not depend on area of the imaginary cylinder used to derive the expression. P is equal to H rho g. The pressure exerted by the fluid at rest is independent of the shape and size of the container. P is equal to H rho g is true for liquids as well as for gases. Okay. आता ते मोदी बघ ते खाली गेले होते पाण्याला नाही का, पाण्यात द्वारकेमध्ये बुडी मारली होती. तर तिथे म्हणजे पाण्याच्या खाली जे प्रेशर काम करतं, तर प्रेशरचा फॉर्म्युला हा एच रो जी असा असतो. जितके आपण खाली जात जाऊ पाण्यामध्ये तेवढा एच वाढेल की नाही, आणि जेवढा एच वाढेल तेवढं त्याच्यावरती काम करणारं प्रेशर वाढेल. मग दोन माणसांनी त्यांना खांद्याला असं त्यांना असं पकडून त्याला आधार दिला होता वगैरे वगैरे. सो दॅट इज नथिंग बट फ्लुइड प्रेशर. तर हे फ्लुइड प्रेशर आहे. हवेचं प्रेशर पण असतं आपल्या डोक्यावरती. म्हणजे सांगून आश्चर्य वाटेल की डोक्यावरती 1000 किलोचं वजन घेऊन आपण चालत असतो जगामध्ये. तर मग कसं काय ते, हो की नाही. एरवी असं 10-15 किलोचं जरी सामान आणत झालं बाजारातनं तरी मग अरे नाही हात दुखला दमलं. मग एवढं 1000 किलोचं वजन कसं काय आपण पेलू शकतो बुवा. तर आपल्या शरीरातल्या फ्लुइडचं जे प्रेशर असतं ते आतून बाहेर काम करत असतं की नाही, इनसाइड आउट. आणि त्याला मग ॲटमॉस्फिअरिक प्रेशर हे चांगल्यापैकी बॅलन्स करतं, आउटसाइड इन. आणि ते दोन्ही प्रेशर एकमेकांना बॅलन्स करत असल्यामुळे आपण जगामध्ये आनंदाने जगू शकतो. हे जर आपण मूनच्या सरफेसवरती गेलो आणि साधे कपडे घातले, आत्ता आपण घातलेत तसे, तर आपल्या शरीराच्या चिंधड्या उडतील. चिंधड्या का उडतील? कारण मूनवरती ॲटमॉस्फिअर नाही, मग ॲटमॉस्फिअरिक प्रेशर नाही, पण फ्लुइड प्रेशर तर आहे ना आतमधलं. तर मग आपल्या आतल्या प्रेशरमुळे आपण फुटून जाऊ. म्हणजे असं एक पुन्हा एक नाही का उत्क्रांतीच्या नुसार असं छान डेव्हलप झालं की जेवढं ॲटमॉस्फिअरिक प्रेशर आहे 1.013 × 10⁵ न्यूटन पर स्क्वेअर मीटर, तर तेवढं प्रेशर सस्टेन करू शकणारं फ्लुइड प्रेशर बॉडीमध्ये निर्माण झालं. आणि त्याच्यामुळे आपण आनंदाने जगतो पृथ्वीवरती. पण कधी कधी जर आपल्याला जर उंचावर राहायची सवय नसेल, समुद्रात राहणारे माणसं आपण, तर मग एकदम उंचावर गेलं की आपल्याला मग ती ऑक्सिजनची कमतरता जाणवते. कारण तिथे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर कमी असतं, मग आपल्याला ऑक्सिजन कमी मिळतो वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी आपल्याला या चॅप्टरमध्ये साधारणतः शिकायला मिळतील फ्लुइड प्रेशरमध्ये. ठीक आहे. ओके. आता आज तुला होमवर्क बरं आहे होमवर्कचं? हो आहे. 2.1 हे आपण 2.1 2.2 डिस्कस करून ठेवू. 2.1 काय म्हणतं की दोन वेगवेगळी लिक्विड आहेत, ρ1 ρ2 च्या डेन्सिटी आहेत त्यांच्या, बट दे एक्झर्ट सेम प्रेशर ॲट द सर्टन पॉइंट. मग रेशो ऑफ हाईट किती असेल? तर ते एकदम सोपं गणित आहे. H1 ρ1 G1 इज इक्वल टू H2 ρ2 सॉरी H1 ρ1 G इक्वल टू H2 ρ2 G. ते त्याच्यामध्ये फक्त ते एकमेकाच्या इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये आहेत वगैरे वगैरे. पण बघ सोडवायचा प्रयत्न कर. स्विमर इज स्विमिंग इन अ स्विमिंग पूल 6 मीटर बिलो द सरफेस ऑफ वॉटर. नाही ना कोणी पोहत. बरं ठीक आहे. कॅल्क्युलेट द प्रेशर ऑन द स्विमर ड्यू टू वॉटर अबव. इथे पण तोच फॉर्म्युला वापरायचा आहे, एच रो जी. एच इज 6 मीटर, रो इज डेन्सिटी ऑफ वॉटर विच इज 1000 kg पर मीटर क्यूब, आणि जी इक्वल टू 9.8. 5.88 × 10⁵. जस्ट एकदा सोडवून बघ, फॉर्म्युला लक्षात राहतोय की म्हणजे ॲटमॉस्फिअरिक प्रेशरच्या 6 पट प्रेशर साधारण हे असेल पाण्याखाली 6 मीटर गेल्यानंतर. ओके चालेल. छान चालेल. बघतो. आता आपण काय करूया, कंटिन्यू करूया आता तिन्ही